संग सोबतीची साथ मन दिवा मित्रात आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे वाट दिसू दे गाढवा वाट दिसू दे वाट दिसू दे गाढवा गाठ सुटू दे त्याने अभ्यास करून त्याचा योग्य साहित्य असं आम्हाला दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून आम्ही चांगली सेवा करू. तर ते साहित्य जे दिलेलं आहे त्याबद्दल मी माननीय आमदार साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच त्यांनी सुद्धा पुढे सुद्धा आपल्या ग्रामीण रुग्णालय इथं हातकणंगले प्रशिक्षित लोकांना जास्तीत जास्त सेवा उपलब्ध करून काम आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी लागल ती निधी माझ्याकडे माग मित्रांना द्यायची तयारी आहे. परवा तुम्हाला बाबांनी सांगितलं हे साहित्य हे ग्रामीण रुग्णालय कोणासाठी असतं जे गोरगरीब लोक असतात ज्यांना त्यांची कुवत नाही आर्थिक टंचाई असते ती प्रायव्हेट हॉस्पिटल जाऊ शकत नाही तिथं येऊन ऍडमिट घेतात आणि आता अत्यंत चांगल्या सुविधा हे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर हे आपल्याला बघायला मिळत नाही आणि अत्यंत आधुनिक आपलं आता ग्रामीण रुग्णालय झाला असतो डॉक्टर बरोबर आहे ना चांगलं साहित्य सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद. भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग जरा निगुतीन वाहगजी अरे ढळून इमान लागून ये डाग दिल्यास बुदाला जहागजी या सळसळत्या वादळ